दिव्यांगांसाठी आणि 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र शासनाच्या ADIP योजनेअंतर्गत आणि राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत मोफत सहाय्यक साधने वाटपासाठी तपासणी शिबिराबद्दल अजून माहिती देण्याकरिता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. भारत सरकारतर्फे सामाजिक न्याय आणि अधिकारी मंत्रालयातर्फे राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत आणि अपंग व्यक्तींना मदत म्हणजेच ADIP योजनेअंतर्गत ह्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारी मंत्रालयातर्फे एक राष्ट्रीय वयोश्री योजना आहे, त्याच्यामध्ये दिव्यांग सहाय्यता योजना. आपल्या नागपूर शहर आणि जिल्ह्यातल्या दिव्यांगांकरता अतिशय चांगली अशी योजना आहे आणि ज्याच्यात आपल्या सगळ्यांचा सहयोग पाहिजे. याच्यामध्ये ॲडिप असिस्टन्स टू डिसेबल्ड पर्सन्स हा या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी जेवढे लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधीमध्ये ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, महानगरपालिका, नगरपालिका सदस्य, तसेच युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या वापसीबद्दल विचारले असता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी माहिती दिली की त्यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासोबत चर्चा केली. तसेच एव्हिएशन मंत्र्यांनी विमानाची व्यवस्था केली आहे, मात्र युद्ध थांबेपर्यंत विमान तिथे पोहोचविणे शक्य नसल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी केंद्र सरकार सगळी व्यवस्था करत असल्याचे आश्वासन दिले. राजनाथ सिंगांनी पण डिक्लेअर केला, एअर इंडियाचं एक फ्लाईट गेलं होतं, थोडा तिथल्या ह्याच्यात विमान जाण्याची ताबडतोब स्थिती निर्माण करून विमान जाईल आणि सगळ्या भारतीय मुलांना आणण्याच्या बाबतीत गृहमंत्री, विदेश मंत्रालय यांनी सिरियसली घेतलं आहे. आपल्या एव्हिएशन मंत्र्यांनी एक विमान पाठवलं, बाकीचे विमानं पाठवण्याची तयारी आहे. या विषयाकडे लक्ष आहे, विशेषतः नागपूर विदर्भातले. आणि काल मी मध्य प्रदेशमध्ये होतो, तिथेही पण पुरुष मुलं अडकली आहेत. हे मेडिकलची विद्यार्थी जास्त आहेत, त्यांना आणण्याबद्दल बिलकुल जागरूक आहे सगळी व्यवस्था.